Good morning. I'm Dr. Parashuram Patil. I'm working as an international expert with the United Nations. First of all, I would like to convey my best wishes for Women Empowerment Day. The woman, actually they are empowering entire society. And actually I would like to congratulate college also that they have chosen a very important topic to talk on gender inequality issues and especially transgender. As I was mentioning in my inauguration speech that how and why is this important, because you go to the any international platform, be it United Nations, be it World Bank, be it Asian Development Bank, even in the government of India, they have a separate independent department to understand the gender inequality studies or gender inequality issues, which is linking with the women empowerment. So thank you, College Authority, for choosing this very important topic. I'm going to speak how we are going to empower transgender people economically. Let me confess, I am not a transgender expert, neither a gender inequality expert, but I am expertise in agriculture and natural resources economics. So I am going to focus on how we are going to empower, what policies are needed, what actions are needed, or how we can empower the entire transgender person or transgender community. So I am going to speak on those lines with the context of Indian agriculture economy. What kind of space these transgender people are having in Indian agriculture economy? What are those professions where they can have their own dignified life? If you see right now the conditions under which they are living, it's very, very deteriorating. So I'm going to focus on that economic aspects of it. So I have divided this speech in two, three sections. First, I would like to emphasize, or I would like to show you how the Indian agriculture economy is booming, what stage we are having in terms of agriculture economy. Then I will speak something about gender inequality, how the gender inequality is playing a role in the economic empowerment, or how the gender inequality is exhibited in the Indian agriculture setup. And then I will talk on how we can connect this transgender people, transgender community with the different profession, especially with the Indian agriculture. And then I'm going to show you some of the practical case studies, practical things right now happening to empower these people in the field of agriculture, or how the government of India is taking a different kind of initiative to empower these people through the agriculture, or what kind of different schemes, what kind of business opportunities available in this particular sector. So let me start with the Indian agriculture economy. We all know that India is predominantly agriculture economy. Even recently, if you heard or if you see the Times of India and Indian Express, the recent comment of Rajiv Kumar, vice chairman of the Niti Aayog, he told us clearly that if India wants to become agriculture, or India wants to become an economically superpower, if India wants to progress, or India want to accelerate its economic growth, there is no substitute for agriculture. No, he clearly told that we are needed a very structural changes in whole agriculture economy. And in that structure, what do you mean structural changes? Structural changes means that we are going to change our approach from traditional based agriculture economy to the market based economy. And when we talk about the market based economy, it means there is a expansion of economic activities, and there somewhere we can accommodate transgender community, not only transgender community, different sections of the society, those who traditionally or by ages are exploited or are keeping aside from the mainstream. So still, even we, no matter how much we think that we are advanced, industrially advanced, we are going to become a super economic power, but still more than 50% population of our country directly depends on agriculture. And not only in India. If you find out the history, or if you go to the back ages, you go to the any country, no matter developed or underdeveloped, the base was the agriculture only. You go to the American countries, you go to US, you go to the European countries, go to African countries, go anywhere.
The initial economic growth was totally dependent on the agriculture. Later on, with the expansion or advancement in science and technology, they have shifted slowly from agriculture to the industrial economy. But you go to the any developed countries, earlier or now if you go to the any developing countries or underdeveloped countries, agriculture was the best. So India is a developing country. So more than 50% people, even more than that, if you see, this is the direct statistics. If you go more than that, indirectly figure, it's about 70-75%. That much of people of your country directly depend on agriculture. So you can imagine the scale of it. So if you want to become an economic superpower, then you cannot keep aside the 70% population of your country. They have to equally contribute. And then only you become an economic super. Even that day, we were saying that when Sharad Pawar was the agriculture minister, we were saying that India's agriculture growth rate was 4%. Means India's entire 70% population was progressing at the rate of 4%. Now it's something at 1.8 or something 2.2. So agriculture is very important. It's giving a employment generation to a lot of people. It's giving the livelihood to a lot of people. Our society will collapse if you are not concentrating or not giving a due attention to the agriculture. With that, agriculture has a scope for everyone. So much of the work is available. It is work available for skilled people also. It's work available for unskilled people also. It's work available for transgender people also. It's any ages of people or any ages of any class of society can work in this sector. So this is something brief about in agriculture. Now come to the gender equality issues. Why I'm talking about agriculture, because later on I'm going to connect this transgender entire phenomena with the agriculture. Now see, as I told that every international platform, they're concerned with the women empowerment. They're concerned with the gender inequality. And the agriculture is a particular sector, which is one of the sectors where the gender inequality is very serious. If you see right now also, 80% women, 80% works of agriculture sector done by women only. And only 10% women is having a part in the decision making. If you go to see the Satbara Uttara, you will never see, or we will hardly see, the agriculture land, recorded land was belong to a particular woman. It's always belong to the men. This is a very, very serious issue. And later on this last 20 or 30 years, we are realizing this issue. So gender inequality is a very serious issue in agriculture. So I will just read some statistics of it. Agriculture sector employs 80% of economically active women in India. They comprise 33% of agriculture labor force and 48% of self-employed farmers. So I'm just giving you some statistics. Even women in the informal economy of Bihar, World Bank, everyone is saying that the India has to take a very conscious steps to reduce down or minimize the gender inequality in agriculture. Otherwise, this will tradition go on, go on, and go on. So that's why Government of India, whenever they have some schemes for agriculture, there no special quota is there, keep assigning for the woman. That's why you will see. Okay. Marathi. Tumhi je ata baghitla to Bharatacha ja jevda sagya schemes ahet agriculture related, mate agriculture business cha astil, agriculture export cha astil, agriculture industry cha astil, kyo processing, 80% lokanchi tumhi baghal ki त्या उद्योगाचं नाव, त्या कंपनीचं नाव जे आहे ते त्यांच्या बायकोच्या किंवा घरातल्या कुणाच्या तरी नावावरती आहे. त्याचं कारण की गव्हर्नमेंट इज व्हेरी कॉन्शियस, दे आर व्हेरी सॉफ्ट कलर टुवर्ड्स द वुमन. तर हा जो ॲग्रिकल्चर जो सगळा जो एक सेटअप आहे इंडियामधला, त्याच्यामध्ये जेंडर इनइक्वलिटी किंवा ज्याला असमानता म्हणतो आपण, त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा एक हे आहे. त्यामुळे प्रत्येक जी इंटरनॅशनल फोरम्स आहेत त्या सगळ्यांचं असं मत आहे की भारताने याच्यावरती क्विकली ॲक्शन करायला पाहिजे. कारण आत्तासुद्धा की 80% ज्या महिला आहेत त्यांचा ना सातबाऱ्यावरती त्यांचं नाव आहे किंवा त्यांचं कुठं कॉन्ट्रीब्युशन जे धरलं जात नाही. इवन आत्तासुद्धा आपला तुम्ही जर गावाकडे जाऊन बघितला
तर दिवस रात्र जे काम करतात ते या महिलाच असतात. बाकीच्या जे असतात ना पुरुष मंडळी ते फक्त जाणार थोडा वेळ काम करणार. म्हणजे ही इट इज अ सिच्युएशन. तर हा एक इशू आहे जो आपण बऱ्याच वर्षापासून टॅकल करायचा प्रयत्न करत आहे. हा का इशू सांगत आहे मी, कारण ह्याला पुढे जाऊन आपण हे ट्रान्सजेंडर जे कम्युनिटी आहे त्यांना आपण याच्याशी अटॅच करणार आहे. तर इंडियन ॲग्रिकल्चर फार मोठा आहे, इथं प्रत्येकाला संधी आहे, कारण खूप लोक याच्यामध्ये काम करतात. इथं स्किल लेबर पण चालतो आहे, अनस्किल लेबर पण चालतो आहे, हायर एज्युकेटेड पण लोक आहेत, लोअर एज्युकेटेड, असं एकही सेक्शन नाही, सोसायटी नाही, एकही सेक्टर नाही जिथं तुम्हाला इतकी व्हरायटी मिळेल. म्हणजे तुम्ही सोशली कास्ट वाईज जरी गेला तर याच्यामध्ये सगळ्या कास्टचे लोक आहेत, SC ST ओपन सगळे, ब्राह्मीण सगळे आहेत. तुम्ही एज्युकेशनली गेला याच्यात लोअर पण लोक आहेत, हायर पण लोक आहेत. इवन सम ऑफ द हायेस्ट टॉप ब्रेन ज्याला आपण NASA वगैरे, ही जी लोक परतून आता शेती, हे असं व्हर्सेटल इन्क्लुसिव्ह सेक्टर आहे. त्यामुळे इथं आपल्याला ट्रान्सजेंडरची इकॉनॉमी इम्पॉवरमेंट करणं इज इझी. आता आपण थोडंसं बघू की वॉट इज द सिच्युएशन, वॉट इज द स्टेट ऑफ नो पोझिशन ऑफ ट्रान्सजेंडर पीपल इन इंडिया. इन ॲज पर इंडिया 2011 आधी तर ट्रान्सजेंडरचा सेन्सस होत नव्हता. 2011 data of transgenders were collected within the detail related to in India total 4.88 lakhs, म्हणजे ऑलमोस्ट 5 lakh पीपल हे आपले ट्रान्सजेंडर आहेत इंडियामध्ये. ऑलमोस्ट 5 lakh पीपल, 4.88 lakhs. तर याच्या अगोदर 2011 अगोदर हा सेन्सस होत नव्हता, म्हणजे आपण त्यांच्याशी कन्सर्नच नव्हतो ट्रान्सजेंडर. इव्हन आम्हाला सुद्धा आमच्या लहान आत्ता आता आम्हाला समजते, आम्ही ज्यावेळेस थोडंसं एक्सप्लोर व्हायला लागलो नॅशनल इंटरनॅशनल, ट्रान्सजेंडर लोकांचे काय वेदना आहेत, त्यांचे काय त्रास आहेत, किती म्हणजे आपल्याला दिसतोय की रस्त्यावरती जे भीक मागतात किंवा असेच, पण त्यांच्या पाठीमागचं तुम्ही अख्खं जग आहे. तर 2011 ह्या तर सेन्सस होत नव्हता, 2011 हा सेन्सस व्हायला लागला. त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 5 lakh पीपल इंडियामध्ये ट्रान्सजेंडर आहेत. मग तुम्ही जर स्टेट वाईज त्याचं पॉप्युलेशन बघितलं, इफ यू सी द स्टेट वाईज पॉप्युलेशन ऑफ ट्रान्सजेंडर इन इंडिया, यू विल फाईंड दॅट उत्तर प्रदेश इज द स्टेट विच आर हॅविंग हायेस्ट नंबर ऑफ ट्रान्सजेंडर पीपल. किती आहेत ते? 1,37,001,37,465, अलॉंग विथ आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, बिहार आणि वेस्ट बंगाल. यू विल फाईंड ट्रान्सजेंडर पीपल इन ईच अँड एव्हरी स्टेट ऑफ इंडिया. बट यू पी सी द हायेस्ट नंबर ऑफ ट्रान्सजेंडर पीपल वेर आर देर, दे आर देर इन दिस 5 states, स्पेशली उत्तर प्रदेश आणि सो कॉल स्टेट्स लाईक महाराष्ट्र, विच इज सो मच इकॉनॉमिकली ॲडव्हान्स, सो मच इंडस्ट्रीली ॲडव्हान्स, सो मच एज्युकेशनली ॲडव्हान्स, इवन ट्रान्सजेंडर प्रॉब्लेम्स प्रिव्हेल फॉर सेंच्युरीज ऑर एजेस हियर. त्यामुळे अशी अपेक्षा आहे की महाराष्ट्र हा प्रोग्रेसिव्ह आहे एज्युकेशनलीसुद्धा, इंडस्ट्रीलीसुद्धा, किंवा पूर्ण जगाचं लक्ष महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे स्पेशली मुंबई त्याच्यामध्ये असतं आहे. त्यामुळे अशी अपेक्षा आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं, की हा सगळा महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा महाराष्ट्र म्हणजे हा सगळा समाज, त्यांनी ट्रान्सजेंडरकडे थोडं प्रोग्रेसिव्हने बघायला पाहिजे. तुम्ही उत्तर प्रदेश जरी म्हणला, उत्तर प्रदेश सो कॉल्ड और बिहार सो कॉल्ड इज अंडर डेव्हलप कंट्रीज, पण आपल्याकडे लिटरसी लेवल फार आहे, आपल्याकडे इकॉनॉमिकली आपण स्पेशली वेस्टर्न महाराष्ट्र तरीसुद्धा आपल्याकडे जशा प्रकारे ट्रान्सजेंडरच्या लोकांच्याकडे बघायला पाहिजेत त्यांच्या उत्कर्ष, तसं आपल्याकडे बघितलं जात नाही आहे. तर ही स्टेट ऑफ पोझिशन आहे आपल्याकडे. त्यानंतर एक नॅशनल ह्युमन राईट कमिशन आहे, यू माईट हर्ड अबाउट इट अँड यू शूड फील प्राऊड अबाउट दॅट. वन ऑफ द मेंबर ऑफ नॅशनल ह्युमन राईट कमिशन इज फ्रॉम कोल्हापूर, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे. आय होप तुम्हाला माहीत आहे सगळं, ज्ञानेश्वर मुळे नॅशनल ह्युमन राईट कमिशनचे मेंबर आहेत. अँड आय वॉज ऑल्सो वन ऑफ द एक्सपर्ट इन वन ऑफ द कमिटी ऑफ नॅशनल ह्युमन कमिशन ऑन राईट टू फूड. तर त्या कमिशन, ही कमिशन जे आहे, इट इज अ अपेक्स बॉडी इन इंडिया टू लुक आफ्टर द ह्युमन राईट इश्यूज, त्याला मानवी हक्क अधिकार असं काहीतरी कमिशन असं काहीतरी म्हणतात त्याला. तर हे ह्यांचा रिपोर्ट असा सांगतोय की अबाउट 96% ऑफ ट्रान्सजेंडर्स आर डिनाइड फ्रॉम जॉब्स, 60% हॅव नेवर अटेंडेड स्कूल्स. सी 96% जे ना ट्रान्सजेंडरमध्ये लोक आहेत त्यांना तुम्ही जॉबच देत नाही आहे. वेअर दे विल गो फॉर इकॉनॉमिक इम्पॉवरमेंट, वेअर दे विल गो फॉर लाईव्हलीहूड, दे हॅव टू गो फॉर समवेअर बेगिंग ऑर सम काइंड ऑफ सेक्शुअल काम वर्किंग काइंड ऑफ थिंग. 96% अँड 60% लोकांना ते स्कूलमध्येच घेतलं जात नाही किंवा शाळेला जात नाही.
it's a very, you know, very, very pathetic situation. Then see, about 99% of transgenders have suffered a social rejection and more than one occasion. Manje, samaj pan ya lokana accept karat nahi. Society is also not accepting them. They don't call for any functions, they don't call for any good activities. So where they will go? Then about around 57% are keen on getting sex alignment surgery but don't have money for it. Ya lokana medically aplyavarti treatment karun ghyaychi aahe but they don't have money. Then 80% of them are physically abused. 62% are verbally abused. म्हणजे ट्रान्सजेंडर आला की त्याला काय पण बोलायचं, त्याला सेक्शुअल अब्यूज करायचं. म्हणजे मला वाटत नाही की ट्रान्सजेंडर असं जात असेल तर आपण त्याकडे बसून जेवतोय किंवा त्याच्याकडे बोलतोय. अँड 50% आर हरॅस्ड बाय स्टुडंट्स ॲज वेल ॲज टीचर्स इवन स्कूल्स ऑल्सो. दिस इज द स्टॅटिस्टिक्स ऑफ द नॅशनल ह्युमन राईट कमिशन विच इज अपेक्स बॉडी ऑफ युअर कंट्री विच इज लुकिंग आफ्टर ऑल द ह्युमन राईट इश्यूज. दे आर सेईंग दॅट 50% आर हरॅस्ड बाय स्टुडंट्स ॲज वेल ॲज टीचर्स. म्हणजे ह्या लोक जर स्कूलमध्ये जरी आलं तरी पण यांच्यावरती हॅरॅसमेंट होते. इवन लॉट ऑफ स्टुडंट्स आर सिटिंग हिअर, हाऊ मेनी ऑफ यू युअर फ्रेंड्स एनी ऑफ ऑफ दम ट्रान्सजेंडर, कोणी तुमचे मित्र, हार्डली विल फाउंड. सो दिस इज द स्टॅटस ऑफ बाय एन एच आर. देर इज नो क्वेश्चन ऑन द डेट ऑफ वेन द एन एच आर इज सेइंग. देन मिनिस्टर ऑफ सोशल जस्टिस अँड एम्पॉवरमेंट हॅज टेकन अ व्हेरी strong or some kind of positive initiatives last 2-3 years to uplift these transgender people or to reduce their pain. I am mentioning some of the important initiative which has been taken by the recently by the Minister of Social Justice and Empowerment. What was the first initiative? It's Garima Graha. This is a special initiative taken by the Minister of Social Justice. I am just reading these guidelines. It has been opened in a Vadodara, Gujarat, and will be run in association with the Lakshya Trust, a community-based organization entirely run by the transgenders. The scheme of shelter home for transgender persons includes shelter facility, food, clothing, recreation facilities, skill development, opportunities, yoga, physical fitness, library facilities, legal support, technical advice for gender transitions and surgeries, capacity building of trans-friendly organization, employment, etc. The scheme will be rehabilitate a minimum 25 transgender in person in each homes, and it has been started in 10 cities. So in nutshell, the separate kind of scheme, like, you know, we have old home age or the Palnagar or Vayodha city, tasha prakarchi to have a separate home. मिनिस्टर ऑफ सोशल जस्टिसने ही स्कीम काढलेली आहे. त्यांना त्याला आपण गरिमाग्रह म्हणतो की ॲटलीस्ट दे विल हॅव सम काइंड ऑफ होम ऑफ देअर ओन वेर दे कॅन ॲटलीस्ट नो दे विल हॅव अ शेल्टर. सो नेक्स्ट स्कीम, दिस इज ऑल्सो द रिसेंटली टेकन लास्ट इयर द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया टेकिंग दिस इनिशिएटिव्ह कॉल्ड एज द ट्रान्सजेंडर पर्सन्स प्रोटेक्शन ऑफ राईट रूल्स 2020. आय एम जस्ट रीडिंग दिस गाईडलाईन्स. The central government made the rules under the powers conferred by the Transgender Persons Protection of Rights Act 2019. The act came into effect on 10 January 2020, which is the first concrete steps towards ensuring welfare of transgender. See, Government of India taking a first concrete step in the history of 70 years of independence. The rule seeks to recognize the identity of transgenders and prohibit discrimination in the fields of education, employment, healthcare, holding or disposing of property, holding public or private office. It means Government of India is coming with the rules that, no, earlier the transgender people can't have his own, no, property, can't have his own land. So Government of India coming with the separate kind of rules and regulation. Now they can have everything. Kind of rights we are having normal people, same kind of rights will also having by the transgender people. And not only having, they will protect it. They will protect by everything by this act. Now the third initiative has been taken by the Government of India is called a National Portal for Transgender Queer Persons. National Portal for Transgender Persons. What is that portal? It has been launched in consensus with the Transgender Person Protection of Rights Rule 2020. It would help
stand gender in digitally applying for a certificate and identity card from anywhere in the country, thus preventing any physical interaction with the officials. It will help them track the status of applications, rejections, grievance redress, etc. The issuing authorities are as under strict timelines. What is this national portal? They can apply from this portal itself. If they have any problem, someone is harassing them, some kind of documentation requirement the government, they don't need to go to the particular office or particular officers. They can apply this everything by this portal only. So separate portal has been developed by the government of India to help these people. So these three major initiatives have been taken by the government in the last year only. The act has been converted, this national portal for transgender has been developed, and Garima Gram. So this is something, just I wanted to glance you what the government of India is doing at this level. Having said this, now just understand, let's understand what are the problems particularly having by the transgenders. What are those problems? What have they gone through? So the problems that transgender are having, first was a low education. I just said that 60% are not going to schools. It's a huge number. So you won't hardly find any students who is having transgender is in the schools. Hardly anything. I have never seen transgender student in my lifetime in my education. I did my master's, PhD, postdoc. I have never seen. So basic problem is they are low educated. Either they don't go for school or they have been discouraged to go for school. Next problem, they are having low employment opportunities. 96% are not having jobs. It means they are doing some work which is not respectable. They are doing sexual work, they are doing begging, any kind of, you will see easily if you go to the any signal, you will find these people are begging. Why they are begging? Because they don't have any other employment opportunities. So lack of employment opportunities is the biggest concern that this transgender community is having. Why? Because one is reason they are not having educated enough. Since they are not educated enough, so they are also having problem by getting the employment opportunities. Then practices such as begging on the streets, train stations, dancing. I just said that these people you will find everywhere. You will find them on the train, you will find them on the railway station. Even these people called whenever there is a function like marriage just for the dance. So we are using them. We are using them as a materialistic thing. We are using them, we are calling for them dance, we are doing such things, which normally we don't do for own people or normal people. Then society don't accept them. If you go there, hey, लोग कधी आले लग्नाला वगैरे तर आपण घेत नाही त्यांना, कुठल्या सोशल फंक्शनला घेत नाही, त्यांना घरी घेत नाही, वेअर दे विल गो. देन त्यांची लाईफ जी आहे एक प्रकारची स्टोरी टाईप आहे. त्यांच्या लाईफमध्ये म्हणजे आपल्यासारखे जे ॲक्टिव्हिटीज आहेत, स्कूल, एज्युकेशन, मॅरेज, चिल्ड्रन, हे काहीच नाही म्हणजे त्यांची लाईफ पर्टिक्युलर स्टोरी टाईप आहे. त्यानंतर आपलं कॉन्स्टिट्यूशन काय सांगतं की प्रत्येकाला डिग्निफाईड लाईफ जगण्याचा अधिकार आहे. पण असं हे कधीच आपल्याला ट्रान्सजेंडरच्या बाबतीमध्ये किंवा डिग्निफाईडनेस आणि स्टँड असं कधीच आपण त्यांच्याकडे बघताना कुठल्या तरी दुष्भावनेने बघणार असंच. म्हणजे ट्रीटमेंट जी सोसायटीची जी आहे ती प्रचंड म्हणजे आपणच आपण माणूस आहे का नाही ह्या म्हणण्याच्या ह्याची आहे. किंवा ज्याचा कोण मित्र असेल ट्रान्सजेंडर किंवा ज्यांच्याकडं आपण त्या समाज त्या कुटुंबाशी आपण नातं तोडू आणि हे हजारो वर्षापासून होत आलेलं आहे. ओके, दॅट वॉज द प्रॉब्लेम्स, दॅट वॉज द नट वॉट काइंड ऑफ प्रॉब्लेम्स दे आर हॅव्हिंग, वॉट द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इज डुईंग, वॉट इज द स्टेटस ऑफ द ट्रान्स इन इंडिया. हे आता नॉर्मली आपल्या सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे की ट्रान्सजेंडर पीपल प्रॉब्लेममध्ये आहेत. नो, वॉट इज नेक्स्ट, वॉट इज अ वे हेड, हाऊ यू कॅन अपलिफ्ट दिस ट्रान्सजेंडर पीपल, हाऊ यू कॅन ऑफर देम अ डिग्निफाईड लाईफ. आपण यांना कसे बाहेर काढणार आहे? आपण यांना, आपण म्हणतो की हे लोक रस्त्यावरती भीक मागतात, यांना समाज ॲक्सेप्ट करत नाही, यांचं एज्युकेशन लो आहे, मग हे थांबवण्यासाठी काय करायला पाहिजे? गव्हर्नमेंटचे रूल्स रेग्युलेशन्स तरी आहेत पण त्याचा काय उपयोग फारसा होणार नाही, कारण इट विल टेक टू इम्प्लिमेंट. पण इट इज द नॉट द प्रॉब्लेम ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, इट इज अ प्रॉब्लेम ऑफ सोशल माइंड और
or something about concern with your culture or society. मग आपण काय करताय त्यांना याच्यातून बाहेर काढण्यासाठी? फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला आपण काळजी घ्यावी लागेल की दे विल हॅव अ इनफ एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज, दे विल हॅव अ सफिशियंट लाईव्हलीहूड बेस. मग असं करायचं असेल त्यांना, आपल्याला समजा त्यांना त्या भीक मागण्यापासून कन्वर्ट करायचं आहे, त्यांना सेक्शुअल वर्कपासून कन्वर्ट करायचं आहे किंवा जे काय बाकीचे काम त्यांच्यापासून कन्वर्ट करायचं आहे, तर आपल्याला एक वेगळं सेक्टर उभं करावं लागेल जिथे यांना ऑपॉर्च्युनिटी असेल. मग असं कुठलं सेक्टर आहे? तुम्ही आता समजा टेक अट एक्झाम्पल ऑफ आय टी, यू नीड अ व्हेरी स्ट्रॉंग एज्युकेशनल बॅकग्राऊंड अँड सॉफिस्टिकेटेडनेस. आय डोंट थिंक दॅट दिस पीपल विल गेट जॉब हिअर. कम टू द सर्व्हिस इंडस्ट्री, सपोज द बँकिंग, देअर ऑल्सो यू नीड अ व्हेरी सेपरेट काइंड ऑफ स्किल्स. आय डोंट थिंक देअर ऑल्सो यू विल सिट विथ देम अँड वर्क विथ देम. असं प्रत्येक सेक्टरचे काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत. मग वेअर दे विल गो अँड वेअर दे विल हॅव देअर ओन, वेअर दे विल हॅव अ चान्स टू शो देअर स्किल्स. म्हणून मी सुरुवात करताना ॲग्रिकल्चरपासून केली. का केली? कारण ॲग्रिकल्चर सेक्टर असा एक सेक्टर आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या क्लासेस अँड मासेसचे लोक इन्वॉल्व्ह आहेत आणि दे अर्न देअर लाईव्हलीहूड. जे आपलं कॉन्ट्रीब्युशन इंडियाचं टोटल जी डी पीमध्ये 14% जरी असलं, दॅट इज व्हेरी निग्लिजेबल, पण त्याचा जो इम्पॅक्ट आहे दॅट इज मोर दॅन द 74%, रिमेनिंग 84%, बिकॉज युअर 70% पीपल ऑफ युअर कंट्री लिव्हिंग ऑन दॅट स्टाफ. म्हणून मी ॲग्रिकल्चर म्हणतो आहे. आणि आपण ॲग्रिकल्चर जेव्हा म्हणतो, इट इज नॉट आय एम टॉकिंग अबाउट टेक्निक अकॅडमिकली, ॲक्च्युली गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इज थिंकिंग ऑफ डुईंग सम काइंड ऑफ प्रॅक्टिसेस वेअर दे वॉन्ट टू डेव्हलप दिस ट्रान्सजेंडर पीपल एज अन ॲग्री एंटरप्रेनर. So recently, I am sharing now the case studies. Indian Council of Agriculture Research is a national research center. National Research Center for Banana. You might have heard about that and you should have heard about it. Because your district has been notified by the Government of India as an agriculture export cluster for banana. I don't think you know that. Kolhapur, the Bharat Sarkar has banana agriculture export cluster declared. म्हणजे त्यांचं असं मत आहे की इथं जी होणारी केळी जी आहेत ती वर्ल्ड क्लास आहेत आणि ती इझिली असतील, त्यामुळे इथं भविष्यामध्ये इथं एक सेपरेट क्लस्टर ऑफिस असणार आहे, क्लस्टर सीईओ असणार आहे आणि इथले फार्मर्स कसं एक्सपोर्ट करतील बनाना याचं एक सेपरेट मेकॅनिझम डेव्हलप होणार आहे. तर जे नॅशनल रिसर्च सेंटर फॉर बनाना आहे, ह्या लोकांनी एक प्रयोग केला. काय केला? ते कुठं केला? तामिळनाडूच्या तिरुचिरपल्लीमध्ये. की तिथले जे ट्रान्सजेंडर पीपल आहेत त्यांना त्यांनी ट्रेनिंग दिलं, त्यांना ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न केला की हे लोक कसे ॲग्रिकल्चरमध्ये येतील, कसे ते लोक ॲग्रिकल्चरचं कल्टिवेशन, नॉट ओनली कल्टिवेशन, हाव यू विल मेक द डिफरंट प्रोडक्ट फ्रॉम बनाना बाय हॅविंग अ सेपरेट प्रोसेसिंग प्लांट. मग त्याचं कल्टिवेशन कसं करायचं याचं एक ट्रेनिंग असेल, त्याला कुठली जात लावायची, कुठलं त्याला खत घालायचं, ते कसं हार्वेस्ट करायचं. आणि समजा इफ समबडी इज इंटरेस्टेड टू एक्सपोर्ट, कारण बनायला प्रचंड एक्सपोर्ट मार्केट आहे, ते एक्सपोर्ट कसं करायचं, ह्याचं प्रॅक्टिकल ट्रेनिंग चालू केलं आहे NRC, ICAR, NRC. आणि ह्याचं प्रचंड गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं याला अप्रिशिएट केलं. हाफ काइंड ऑफ नो दिस काइंड ऑफ इनिशिएटिव्ह आर बाउंड टू कम. जसं ट्रान्सजेंडर लोकांचे प्रॉब्लेम्स स्लोली लोकांच्या समोर येत आहे, पॉलिसी मेकर समोर, म्हणून हा वाय आय एम सीइंग दिस कॉन्फरन्स इम्पॉर्टंट, because these conferences, these deliberations coming something about called as a policy prescription. मग असं हे असं पुढे येत आहे, त्यामुळे तिरुचिरपल्लीमध्ये हा प्रयोग झाला आहे आणि तिथल्या ट्रान्सजेंडर पीपलना ते कसे इकॉनॉमिकली इम्पॉवर होतील याचा विचार करून, नॉट ओनली दिस म्हणजे कल्टिवेशन, ते प्रोसेसिंग म्हणजे बनाण्यापासून वेगळं, बनाण्याची पावडर बनते, बनाण्याचे चिप्स बनतात, बनाण्याचा ज्यूस बनतो, हे पण कसं होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टींना प्रचंड इंटरनॅशनल मार्केट आहे. म्हणजे भारता इंडिया इज वन ऑफ द लार्जेस्ट बनाना कल्टिवेटर ॲज वेल ॲज बनाना एक्सपोर्टर देश आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी आता ह्याच्यामध्ये ह्याचं मोर डिटेल म्हणायला लागला तर, हे तिरुचिरपल्लीमध्ये हा प्रयोग झालेला आहे. याचे 2 दिवसाचं त्यांनी ट्रेनिंग घेतलं आणि ॲटलीस्ट 8 लोक ह्याच्यामध्ये 8 ट्रान्सजेंडर पीपल यांनी आयडेंटिफाय केलेत आणि त्यांना बनाण्याचं ट्रेनिंग देऊन ते कसे पुढे जातील याचा, हे सम ऑफ द फोटोज ऑल्सो हॅविंग, हे तिथले फोटोज आहेत.
म्हणजे हे केस कर्नाटकाची आहे पण ती ऑलरेडी झाली. दुसरी केस कर्नाटकाची काय की कर्नाटकामध्ये ह्या ज्या लेडीज दिसतात हे ॲक्च्युली शेतीमध्ये आले, त्या गावाने यांना ॲक्च्युली ॲक्सेप्ट केलं आहे, त्यांना ॲक्च्युली त्या सगळ्या गोष्टींच्यापासून सेक्सपासून सेक्शुअल वर्कपासून त्या परत त्या बेगिंगपासून सगळ्यांना कन्वर्ट करून हे ॲक्च्युली काम त्या गावानं गावामध्ये त्यांना, कारण ह्या ही लोकं गावातलीच आहेत पण ही गावात त्यांना ॲक्सेप्ट करत नव्हता म्हणून त्यांच्या फॅमिलीपासून दूर गेलेली. पण या कोरोनाच्या वेळेला वगैरे सगळ्यांच्या प्रॉब्लेम ते परत आले आणि परत ते गावाने ॲक्सेप्ट केलं आणि ते काम चालू केलं. ह्या त्या लेडीज आहेत सगळ्या. सो इट्स अ व्हेरी इंटरेस्टिंग. आणि त्या गावाचं नाव दुसरं एक केस स्टडी आहे की हे जे गाव आहे ते हुल्ली म्हणून आहे कर्नाटकामधला. जसं सांगितलं की ही लोक आता 4 एकरमध्ये कल्टिवेशन करत आहेत. ही लोकं आता हुल्ली म्हणून गाव आहे कर्नाटकामध्ये, ही लोकं 4 एकरमध्ये कल्टिवेशन करत आहे. ही गावातनं बाहेर गेलेली ह्या ट्रान्सजेंडरमुळे, पण ही ज्यावेळेस त्यांना कुठंच काम व्यवस्थित मिळत नव्हतं त्यावेळेस जेव्हा गावामध्ये आली त्यावेळेस त्या गावाने ते ॲक्सेप्ट केलं आणि आता 4 एकरमध्ये ते कल्टिवेशन करत आहेत. हे फक्त कल्टिवेशन लेवल झालं. नंतर दुसरी जे केस आहे हे चंबरनगर डिस्ट्रिक्ट, त्याच्यामध्ये पण सेम केस आहे. ही लॉकडाऊनमध्ये जी लोक, आता एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो, कारण आय वॉज द ॲग्रिकल्चर पॉलिसी ॲडवाइज द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया या कोरोनाच्या टाईममध्ये. तर ही जी लोक गावाकडून शहरातून गावाकडे गेलेत सगळी या लॉक ऑफ एम्प्लॉयमेंट किंवा ह्या इन्फेक्शनमुळे, ती लोक परत यायला तयार नाही आहेत गावा शहरामध्ये. ती लोकं तिथले जे लोकल पॉलिटिशियन्स आहेत त्यांच्यावरती प्रेशर टाकत आहेत की आम्हाला शहरामध्ये जायचं नाही, आम्हाला तुम्ही इथंच काहीतरी करून द्या. मग लोकल पॉलिटिशियन्स तिथल्या लीडर म्हणजे तिथल्या सीएमवरती प्रेशर करत आहेत की सर आपण याचं काहीतरी परमनंट सोल्युशन निघालं पाहिजे. मग इथंच काहीतरी करून द्या म्हणजे काय करा ॲग्रिकल्चर. त्यामुळे तिथले सगळे जे सीएम आहेत ते परत सेंट्रल गव्हर्नमेंटवरती किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वेगळ्या इन्स्टिट्यूशन त्याच्यावरती प्रेशरच करते की आम्हाला ॲग्रिकल्चर इंडस्ट्री ती डेव्हलप करायची आहे. अशा आमच्याकडे दररोज रिक्वेस्ट यायच्या सीएमच्या की आम्हाला डेव्हलप करायचं आहे ॲग्रिकल्चर इंडस्ट्री, प्रोसेसिंग काय असेल, एक्सपो काही असे. सेम केस ही ट्रान्सजेंडर लोकांच्या बाबतीत झाले. ही जी लोकं सगळ्या ट्रॅफिक लेवल सगळं बंद, ट्रेन्स बंद, मग ही लोकं भीक किंवा काय कुठे करणार, त्यामुळे ही लोकं परत गावाकडे आली आणि गावानं वगैरे त्यांना ॲक्सेप्ट केलं. आणि ह्या सगळ्या प्रॅक्टिकल केस आहेत ते ॲग्रिकल्चर करतात प्रॅक्टिकली. ह्या केसेस प्रॅक्टिकली ॲक्च्युली घडत आहेत म्हणून मी ह्या मुद्दाम ह्या केसेस शोधून मी तुमच्यासमोर ठेवल्या. तो ॲग्रिकल्चरमध्ये प्रचंड पोटेन्शियल आहे की हे कर, पण हे एवढं करून चालणार, त्यांना फक्त आपण शेतीत आणून चालणार नाही, त्यांना फक्त आपण कल्टिवेशन करून चाल, आपण त्याच्यापेक्षा पुढचा विचार करावा लागेल की हाऊ दे विल मेक अ इंडिपेंडेंट, अदरवाईज इट विल से म्हणजे ॲग्रिकल्चरसुद्धा काय फार चांगली परिस्थिती नाही जो कल्टिवर लेवलला आहे. पण ह्याचं जर तुम्ही इंडस्ट्रीमध्ये कन्वर्ट केला, इट्स बिग इंडस्ट्री, इट्स मोर दॅन आय टी इंडस्ट्री. मग आपल्याला त्याची पुढची स्टेप जाऊन चालेल की ही जी सगळी लोकं आहेत हे कसे एंटरप्रेनर्स होतील, हे कसे बिझनेस होतील. म्हणजे तुम्ही फक्त तिथे कल्टिवेशन करून चालणार नाही, ह्याचं तुम्हाला प्रोसेसिंग करता येईल का, ह्याचं तुम्हाला एक्सपोर्ट करता येईल का, कॅन दे हॅव देअर ओन इंडस्ट्री. कारण ह्याच्यामध्ये कसं आहे की हे कुठून येतं आहे, कोण कल्टिवेट करतं आहे ह्याला फारसा मॅटर नाही. म्हणजे तुम्ही ऑफिसला जायचं असेल तर तुम्ही ट्रान्सजेंडर माणूस तुमच्यासोबत बसलेला असला की तुम्ही नाक मोडताय. पण शेतीमध्ये असं माहीत नाही, जे शहरामध्ये ज्या गोष्टी येते ते कोणी प्रोड्यूस केले फारसं 99 म्हणजे आता ब्लॉकचेन वगैरे आले पण 99% कळत नाही. त्यामुळे फेस व्हॅल्यू जी आहे ना, फेस रिकग्नेशन जे आहे ना, ते ह्या इंडस्ट्रीमध्ये नाही आहे. मग असं असल्यामुळे आपल्याला याच्या पुढचा विचार करावा लागेल की हे कल्टिवेशन लावून थांबून चालणार नाही, तर हे ही लोकं कसा बिझनेस करतील, हाऊ दे विल हॅव देअर ओन प्रोसेसिंग प्लांट, हाऊ दे कॅन हॅव देअर ओन एक्सपोर्ट मेकॅनिझम, हाऊ दे विल नो डू समथिंग विच इज व्हॅल्यू ॲडेड, ज्याला प्रचंड मार्केट आहे. मग ह्या ज्या एक्झिस्टिंग गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे एफर्ट्स, म्हणजे भारत सरकार ॲग्रिकल्चर इंडस्ट्री किंवा भारत सरकारचं एक उद्देशच आहे की शेतकऱ्याचं इन्कम डबल करण्यात किंवा ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इज हॅविंग व्हेरी अम्बिशियस प्रोजेक्ट टू डबलिंग द फार्मर्स इन्कम ॲज वेल डबलिंग द ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट्स. त्याच्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं खूप मोठ्या स्ट्रक्चरल चेंजेस केलेले आहेत. मग हे जे स्ट्रक्चरल चेंजेस आहेत, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया वेगवेगळ्या इनिशिएटिव्ह घेत आहे हे सगळं करण्यासाठी, ह्या ज्या इनिशिएटिव्ज आहेत त्या इनिशिएटिव्ह आपण ह्या लोकांशी कनेक्ट करू शकतो काय,
फॉर एक्झाम्पल ही जी नाबार्ड आहे ही प्रचंड मोठ्या प्रमाणात रुरल डेव्हलपमेंटसाठी किंवा रुरल फायनान्ससाठी काम करते. ग्रामीण भागातला जो सगळा भाग आहे शेतीचा सगळं तोचा विकास याच्यासाठी प्रचंड याचे काही इनिशिएटिव्ह आहेत. प्लस MOP मिनिस्टर ऑफ फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री अ सेपरेट मिनिस्ट्री हॅज बीन फॉर्म टू जस्ट प्रमोट द इंटायर फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री. कारण आपण आपल्या आपण जे खातो ते फ्रेश खातो बट इफ यू गो टू द वेस्टर्न कंट्रीज अ डेव्हलप कंट्रीज दे डोंट गो फॉर द फ्रेश प्रोडक्ट. म्हणजे ती लोकं कांदा खाण्यापेक्षा कांद्याच्या पावडरीला खाण्याला जास्त हे देतात किंवा ती लोकं फ्रेश खाण्यापेक्षा म्हणजे जे जे 70% इंटेक जो असतो त्यांच्या फूडमध्ये तो इट्स अ प्रोसेस फूड्स. त्यामुळे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने सेपरेट मिनिस्ट्री प्रमोट केली. मग त्या ज्या सगळ्या स्कीम्स आहेत मिनिस्टर ऑफ फूड ते कॅन वी कनेक्ट दॅट स्कीम विथ दिस पीपल. अगेन अपेडा अपेडा इज द अपेक्स बॉडी फॉर द एक्सपोर्ट ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट. त्या लोकांच्या सेपरेट स्कीम्स आहेत त्या लोक. इंडिया इज हॅविंग मोर दॅन $100 billion ऑफ ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं असं आहे की इट हॅज टू बी डबल बाय 2022. मग ह्या ज्या सगळ्या स्ट्रक्चर चेंजेसमध्ये जे का त्यांना आपण कनेक्ट करू शकतो काय. प्लस स्पाईस बोर्ड आहे. रिसेंटली यू वुड नो सरप्राईज यू शूड फील प्राऊड की या कोरोनाच्या टाईममध्ये इंडियन स्पायसेसचा एक्सपोर्ट सडनली हॅज बीन इन्क्रीज बाय 33%. म्हणजे सगळं बंद असताना इंडियन स्पायसेस एक्सपोर्ट 30-40% वाढलेला. त्याचं कारण असलं होतं की कोरोनामध्ये ऑल द डेव्हलप कंट्रीज वेअर लुकिंग समथिंग सम प्रोडक्ट विच वेअर हॅव्हिंग द इम्युनिटी इन्ग्रेडियंट्स रोग प्रतिकारशक्ती ज्याच्यामध्ये आहे असे प्रोडक्ट. आणि लकीली स्पायसेस आर हॅव्हिंग मोस्ट ऑर मॅक्झिमम नंबर ऑफ दिस रोग प्रतिकारशक्तीचे घटक इम्युनिटी पॉवर इन्ग्रेडियंट आहेत. मग जगाने सडनली इंडियन स्पायसेसला प्रचंड मोठ्या प्रमाणात ऑर्डर दिली. त्याचं रिझन होतं की जेवढ्या प्रमाणात स्पायसेस इंडियामध्ये होतात इंडिया इज द इंडिया इज प्रोड्युसिंग ऑलमोस्ट 70% ऑफ स्पायसेस प्रोडक्शन कम्पेअर टू द रेस्ट ऑफ द वर्ल्ड. मग म्हणून आपला एक्सपोर्ट सडनली वाढलेला. मग स्पाईस बोर्डच्या ज्या स्कीम्स आहेत ॲग्रिकल्चरच्या एक्सपोर्ट त्याच्या आपण कनेक्ट करू शकतो काय. अगेन मिनिस्टर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीच्या सेपरेट स्कीम्स आहेत त्याला आपण प्रमोट करू शकतो का ज्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर अँड फॉरेस्ट इज द बिगेस्ट सेक्टर. देन मिनिस्टर ऑफ ॲग्रिकल्चर जसे SFSS आहे किंवा बाकीच्या भरपूर ॲग्रिकल्चर सेटअप्स आहेत इवन राईट फ्रॉम तहसील टू द सेंट्रल लेवल ह्याच्या ज्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत ज्या ॲग्रिकल्चरच्या एंटरप्रेन्युरशिपला प्रमोट करतात ज्या ॲग्रिकल्चरच्या एक्सपोर्टला प्रमोट करतात ज्या मॉडर्न ॲग्रिकल्चर सोडून ट्रॅडिशनल ॲग्रिकल्चर सोडून मॉडर्न ॲग्रिकल्चरला प्रमोट करतात किंवा जिथं हे जे सगळं सेटअप आहे जिथं आपण आता एक सेटअप बनवत आहे की वी आर गोईंग फ्रॉम प्रोडक्शन बेस्ड टू द मार्केट बेस्ड इकॉनॉमी बिझनेस ओरिएंटेड ह्या ज्या सगळ्या स्कीम्स आहेत कॅन वी कनेक्ट दिस ऑल स्कीम विथ द ट्रान्सजेंडर पीपल. येस वी कॅन क्रिएट. आणि ॲक्च्युली याची सुरुवात झालेली आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया व्हेरी सिरियसली थिंक ऑन दिस इश्यू. नंतर मी मगाशी म्हणत होतो की बिहार हे उत्तर प्रदेश फार नो अंडर डेव्हलप्ड कंट्री स्टेट्स आहे कम्पेअर टू महाराष्ट्र बट उत्तर प्रदेश इज डूइंग व्हेरी एक्सलंट ॲज फार ॲज ट्रान्सजेंडर इम्पॉर्न्स अँड इम्पॉवरमेंट इज कन्सर्न. हाऊ फर्स्ट ट्रान्सजेंडर युनिव्हर्सिटी इज गोईंग टू ओपन इन UP. सेपरेट ट्रान्सजेंडर युनिव्हर्सिटी ही UP मध्ये ओपन होत आहे. फर्स्ट ट्रान्सजेंडर युनिव्हर्सिटी. अँड जसं मी म्हटलं तुम्हाला की आता जशी शेतकऱ्या म्हणजे शेतीचं मालक आपली शेतकऱ्याची जमीन आपोआपली त्याच्या मुलाच्या किंवा मुलीच्या नावावर इनहेरिटली जाते सेम राईट आता UP मध्ये पण आलं. त्यांनी UP वॉज द फर्स्ट स्टेट टू इम्प्लिमेंट दिस राईट फॉर द ट्रान्सजेंडर पीपल. तर अशा प्रकारचे UPने स्टेप नो आय एक्सपेक्ट दिस काइंड ऑफ इनिशिएटिव्ह शूड ऑल्सो टेक बाय द मिनिस्टर ऑफ बाय द गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र बिकॉज महाराष्ट्र इज व्हेरी ॲडव्हान्स स्टेट. हे स्लोली स्लोली आता प्रत्येक स्टेटमध्ये येत आहे त्यामुळे हे काम करणं ट्रान्झिट इम्पॉवरमेंटचं इज इझिली थोडं थोडं अपलिफ्ट होत आहे. दिस इज वॉट आय वॉन्टेड टू नो टेल यू अबाउट हाऊ वी कॅन इम्पॉवर द ट्रान्झेंडर पीपल. आय विल कंक्लूड बाय सेईंग दॅट की ॲग्रिकल्चर इज द सेक्टर विच हॅज अ इनफ कॅपॅबिलिटी विच हॅज अ इनफ पोटेन्शियल टू ऑब्झर्व दिस ट्रान्झेंडर पीपल टू ऑब्झर्व दिस ट्रान्झेंडर इंटायर कम्युनिटी अँड गिव्ह देम अ इक्वल एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी not only at the cultivator level, it will be at the processor level, it will be at the exporter level. So we have to change our approach. If somebody wants to come to the agriculture, we should welcome them. As a progress society, we should, because you know, if you see the history of any country or any society,
where there was not an inclusiveness, the society have been collapsed or they were having some kind of problem. So we should promote the inclusivity, and transgender, our inclusivity will not complete unless we include the transgender people. So I have very, very positive hope that in coming days, transgender people will come in the agriculture sector and they will have an equal opportunity and they will empower themselves. Thank you. You put agriculture industry as a potential solution to bring transgender community into the mainstream. Thank you so much for that. मी मराठी विभाग प्रमुख श्री बाबू गोसावी सर यांना विनंती